मित्रांनो, ती बघा टोपीत ठेवली. अजून कोरा करताय जिगो. हा बघ. तर मित्रांनो आता जिगो वाकवत आहे. जवळच आहे. तोडला बांधत तुटली. पिंगला तो तोडली ना, आपण काही तोडत नाही. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही फेरफटका मारायला आलो. बघा सायकल घेऊन आलो सोमची, आणि मी आणि जिगूच आहे. तर जातो इथे आहे दिसतंय ना जांभूल, तिच्यावरच जातो. बघतो हाय काय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो बघा, जिगू आलाय पहिला. जांभला बघा. हा बघा इकडं. हा हे बघा. तर मित्रांनो बघा, कोरा करताय. पिशवीने आणली. काटा घे रे बाबा एक. काटा तर मित्रांनो हा बघा, पिशवीने आणली. जुगाड करता आता. इथं किंजलच नाही. बोरी व बोरा आहेत काय रे. हां नाही असं वाढला. तर मित्र हे बघा, सोमची सायकल आणली आहे. तर मित्रांनो आता जिगू वाकवत आहे. जवळच आहे. तोडला बांधत तुटली. पिंगला तो तोडली ना, आपण काही तोडत नसतो. आता ही फांदीची काढायला लागते. ती फांद पण तुटायची आता. तोड आता. हा पहिले काढून घेऊ. तोडता तू टाक. तोड. बस झाली एवढी. काय आता इथनं एक हाताने धर. अरे एखादा तिला तर तोडायला लागणार काय. ती तुटत पण नाही. ते बोलते कावलं गेलं. कोण पण नाही. तिथला पण कावला नाही बोलत. काय शिकाव कावला. आय नाही अशी मत मॅची बहुत तेव्हा काढलेलं. ती वाली ना पाटील बघ, आपण मॅच केलं तर तेव्हा इकडे सटाकला. बोलायला लागला गाणं वाजला म्हणजे हरणार. गाणं वाजलेला. हा गाणी पण लावले तेव्हा, कोणती तरी लावलेली. त्या द्या. गोड आहे का रे. हो सिंगर आहेस तू.
जामला मी. ओके असा धरा. थांब दोन काढू दे. तर मित्रांनो आता काढता दोघं पण. हातात न पडाय नको. पडू दे, खाली पडली का झोपी आपली होती ती. ए चाल. मित्रांनो हे बघा कुठे गेला. का जिगू काढतोय. कोण रे. आय गो भूत बघितली. पहिलं मांडल्याकडे जायचो, आता तिथे जावायला दोन कंटाळा. उन्हातनं मरायचं. अरे जायला पण आता तिथे हेच नाही, जांभूलच नाही, तोडलं तो पण रस्ता केला ना तो. गेलो पण नसतो, मेला असतो या उन्हातनं. ऊन बघ कमी ऊन लागते. ती 2 वाजलेत ना. 2 का ही किती. फान ठेव पकडून तू जरा. दे ओय ही फान पकडून ठेव. 3 वाजलेत. ही फान ठेव बघ. थांब. तर मित्रांनो जिगू आता वरती चढतोय जांभलीवर. कितली बघा काढली बघा वरती बघा किती आहेत. तो दिसत पण नाही मलाच उन्हातनं. सूर्य डायरेक्ट जांभलीतनं आलाय तो. सूर्याचा प्रकाशच पडताय जांभलीतनं. काट बघ. तर मित्रांनो जिगू वर चढलाय काट साईड करून करून. टाक टाक. ग बसून काढतो आता. काय बोलत जाता येत बाईकवाला. गप आता बसून काढतो जांभलं. मित्रांनो आता वरती चढलोय मी. जराशीच फांद आहे बघा. वरती चढलो आणि खालती येतो थोड्या टायमात. थोड्या टायमात इथं पाय तर तारतात. भेटाय भेट नाही म्हणून काय अटान बिटान ढेंगात जात आहे. ह्या फांदीची काढ जाणला. बसून काढेन. पडला तरी बसूनच खाली जाण डायरेक्ट ओलात. गोष्टी ह्या खालची पाठवून किती आहेत. ए तिच्यावर पाय दिलाय मी. हा चल काय काय कधीच आलसू बाहेर काय काढतोय. काढतो बघ आता कसलं. दोन कोरं केला आहोत. दोन कोरं एक तुझा, घे, घे. एक माझा. बघून सगळ्यांना घेऊन येऊ नको. आपण दोघांच येऊया उद्या. घे. सगळ्यांना डेट बीट देतो तुला. सगळ्यांना घेऊन आलास ना वाट लावशील. तुझ्या आहे ना कुठं बघ गेला तो. यो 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 युवान गो उरतय आकाशात. पडतात का हातात ना. ते नाजूक असते रे पुरा. गोड लागतील म्हणजे. मी नाजूक आहे इथं. आय पडला तर खाली डायरेक्ट. घे तू. मित्रांनो ती बघा टोपीत ठेवली. अजून कोरा करताय जुगो. हा बघ नवीन पद्धत आहे. नवीन पद्धत नाही जुनी पद्धत आहे कोकणातली. तर मित्रांनो आता ह्या जांभळीवर आल्या बघतो आहेत काय वरती.
आहेत 2-3च आहेत. तर मित्रांनो आहेत ते पण 2-3च आहेत बघा वरती. ते पण लय शेंड्यात आहेत. तर बघता अजून ए हा असा पकडशील ना हां तो हा तिकडं तिच्यावर पण नाही तिच्यावर पण नाही. तर मित्रांनो आता जांभले काही जांभले नाही. आता घरी जाता जिगू बोलतं घरी जायचं आता. तर आता बघता जाता आता घरीच जाता. थांब आहे ना हवा बिवा सगळी. कसला तर मित्रांनो बघा सायकलवर जातो आता. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला दुसऱ्या व्हिडिओला रिटर्न भेटू. जांभळा बघा जास्त नाही भेटली, जास्त होती पण काढली नाही जास्त. चला मग बाय बाय टाटा.